विधान परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जळगावमध्ये राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे। मंत्री गुलाबराव पाटील यांच्या उपस्थितीमध्ये खासगी हॉटेलमध्ये शिवसेनेच्या आमदारांची बैठक बोलावण्यात आली। जळगावच्या जागेवर शिवसेनेने दावा केला असून गुलाबराव पाटलांचे पुत्र प्रतापराव पाटील यांच्यासाठी उमेदवारीची मागणी करण्यात आली आहे। काल जामनेरमध्ये गिरीश महाजन यांच्या उपस्थितीमध्ये भाजप आमदारांची बैठक बोलावण्यात आली होती। यानंतर आज शिवसेनेच्या आमदारांची बैठक बोलावण्यात आलेली आहे। आपण बघतोय विधान परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जळगावमध्ये राजकीय घडामोडींना वेग आला आहे। मंत्री गुलाबराव पाटील यांच्या उपस्थितीमध्ये खासगी एका हॉटेलमध्ये शिवसेनेच्या आमदारांची बैठक बोलावण्यात आलेली आहे। जळगावच्या जागेवर शिवसेनेने दावा केला असून गुलाबराव पाटलांचे पुत्र प्रतापराव पाटील यांच्यासाठी उमेदवारीची मागणी करण्यात आली आहे।